नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी फोडणीमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे, वांग्याचे व पालकाचे पकोडे. यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाटी बेसन पीठ, लाल तिखट, जिरे, ओवा, चवीनुसार मीठ व थोडीशी हळद. सुरुवातीला आपण बटाट्याच्या बारीक बारीक चकत्या पाडून घेणार आहोत. अगदी पातळ अशा आपल्याला चकत्या पाडायच्या आहेत. येथे सालासकट मी बटाट्याच्या चकत्या करत आहे. अतिशय चविष्ट असे हे पकोडे लागतात. चकत्या काळ्या पडू नयेत म्हणून आपण याला पाण्यात टाकायचे आहे. आता आपण वांग्याच्या चकत्या पाडून घेणार आहोत. बटाट्याच्या केल्या त्याचप्रमाणे याच्याही पातळ पातळ आपण चकत्या पाडून घेणार आहोत. पालकाचेही देठ आपण कट करून घेणार आहोत. फ्रेश असा पालक आपण शेतातून आणलेला आहे. आता आपण चूल पेटवून घेणार आहोत. चूल चांगली पेटलेली आहे. आता यावर एक कढई ठेवून घ्यायची आहे. कढईमध्ये मी तेल तापण्यासाठी ठेवणार आहे. आपलं तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण पकोड्यासाठी पीठ बनवून घेऊ. यासाठी 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद व 1 चमचा ओवा हातावर चोळून घालणार आहोत. ओव्यामुळे चव चांगली येते व पोटही बिघडत नाही. थोड्या थोड्या पाण्याचा वापर करत आपण पीठ चांगले भिजवून घेणार आहोत. पीठ आपल्याला जास्त पातळही नाही व जास्त घट्टही नाही, तर मध्यम असे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे आहे. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण बटाट्याचे काप घालून ते पिठामध्ये भिजवून तेलामध्ये सोडणार आहोत व छान गुलाबी रंग येईपर्यंत त्याला तळून घेणार आहोत. तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही, तर मध्यम असं गरम करायचं आहे, म्हणजे आपले पकोडे छान कुरकुरीत होतील. आपले पकोडे छान टम फुगलेले आहेत. आपले पकोडे छान तळल्या गेलेले आहेत. ते आपण आता काढून घेणार आहोत. आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल हे किती कुरकुरीत बनले आहेत. याचप्रमाणे आता वांग्याचे आपण पकोडे बनवणार आहोत व त्यानंतर पालकाचे बनवून घेणार आहोत. यासोबत खाण्यासाठी आपण हिरव्या मिरच्या तळून घेणार आहोत. मिरच्या मोठ्या असल्यामुळे आपण त्या मोडून घेणार आहोत.
या मिरच्या एक तर मोडून घ्यायच्या किंवा त्याला चिरा पाडून घ्यायच्या, म्हणजे तेल आपल्या अंगावर उडणार नाही। या मिरच्या मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे व त्यांना मीठ लावणार आहे। मीठ लावल्यामुळे मिरच्या जास्त तिखट लागत नाही व त्यांची चवही चांगली लागते। तुम्हीही या प्रकारे बटाट्याचे, वांग्याचे, पालकाचे पकोडे करून बघा व कसे झाले मला कमेंटद्वारे नक्की सांगा। अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा। तसेच व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा। भेटूयात एका नव्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद।